खूप घाई आहे काय? खूप घाई आहे. अहो पण तुम्ही इंडिकेटर देऊ शकता ना? नवी मुंबई पोलिसांचे खूप आभारी आहे मी. बऱ्यापैकी सपोर्ट ते ट्विटरवरती करतात मला. काही कंप्लेंटवरती अजूनही चलन नाही भेटले, पण ठीक आहे, आज ना उद्या ते देतील अशी अपेक्षा करतो मी. आणि खूप प्राऊड फिलिंग होत आहे मला की नवी मुंबई पोलीस पण माझ्या कामामध्ये मला सपोर्ट करत आहे. पण राहिली गोष्ट मुंबई आणि ठाणे, तर 22 ई चलन एका रिक्षावरती होते. 22 ई चलन तरी त्या रिक्षावरती मुंबई पोलीस चलनवरती चलन पाठवत चालले आहेत, पण त्याच्या पुढे त्याचं लायसन्स रद्द करणं हे काही जमत नाही आहे. रिसेंटली आत्ता मी एक पुण्याचं ट्विट बघितलं, तर पुणे पोलीस हॅट्स ऑफ, 9 चलन होते एका टू व्हीलरवरती काहीतरी, तर त्यांनी नोटीस पाठवली त्या टू व्हीलरवाल्याला की जर तुम्ही पोलीस स्टेशनला भेटायला नाही आलात, तुमचं जे काही कारण आहे ते दिलं नाही, तुम्ही ट्रॅफिकचे उल्लंघन जे करता आहात त्याचं जर योग्य कारण दिलं नाही तर तुमचं लायसन्स रद्द होईल. पण हे मुंबई नवी मुंबई पोलीस कधी करणार? फक्त चलन पाठवत चालले आहेत, ते पेड करत आहेत, समोरची पार्टी नाही करत आहे, त्याचं काय? RTO त्याच्यावरती ॲक्शन काय घेणार आहे? बघूया किती वेळ फोनवरती बोलत आहेत, ठेवायचं काय नावं नाही घेतात. फुल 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 स्पीड स्पीड आहे का? टाक स्पीड. हाँ, एक बंदा फोन पे बात कर रहा है वो साइड में. भाई फोन मत करो. हेलो, फोन मत करो. ओए फोन रख दीजिए प्लीज. हाँ, अरे बस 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 बस. हाँ, काय एवढं लोकांना फोन महत्वाचा असतो ना समजत नाही. एक 5 मिनिटाचं काम असतं पेट्रोल पंपवरती, पेट्रोल भरायचं, नंतर आई घाला तुमची काय घालायची आहे ती. एवढं पेट्रोल पंपवरती लिहिलेलं असणार झाला. अमर ए कसे भी लोक आहेत रे. काकांनी थांबवली म्हणून मला थांबायला टाईम भेटला, नाही तर मी ढोकली असती त्याला. तर काय काय रस्ते असे आहेत ना की तुम्ही नॉर्मल स्पीडला असाल 50-60 स्पीडला आणि त्या रस्त्यावरून गेलात की अक्षरशः उडता, तुम्ही उडता, हवेत उडता. एवढा डिफरन्स खालीवरती म्हणा किंवा तसा एक अचानक खड्डा आहे, काही लेवलिंग हा प्रकारच नाही आहे आपल्या इकडे. मॅडम तिकडून चला. सावकाश बाळा तांदळात हरवशे. फोनवरती ना आमच्यांना कळतच नाही की आपण नक्की काय करतोय काय नाही करत आहे. जिथून गाड्या चालायच्या जागी चालतात, एखादा बायकर ठोकून गेला की मग पब्लिक त्यालाच मारणार बायकरला.
महाराष्ट्र 46BF0090 सिग्नल ब्रेक केलेला आहे शिवतेज. अजून एक फोर व्हीलर MH46D. ओके चला लेफ्ट टर्न. ओके होता रिक्षावाल्यांचं तर काय बोलायला नको. MH46C2105 पुढचा नंबर नाही माहिती. आता आपण आहोत खांदा कॉलनी सिग्नलला आहे खांदा कॉलनी. A few moments later. काय काय काका माझी इथे व्हिडिओ बघत होते तुमचा धाव बघितला. सही आहे. थँक्यू. तू सबस्क्राईब नाही केलंस? काकांनी केले. आज घरी जाऊन पप्पांना पण सबस्क्राईब करायला. चल दोन मिनटं थांबू शकत नाही पब्लिक यार एवढी घाई आहे नुसती. एरिया मला आतमध्ये माहीत नाही ट्रॅफिक पोलीस कुठे कुठे असतात. खूप घाई आहे काय? खूप घाई आहे ना. इंडिकेटर द्या प्लीज. किती पण घाई असली तरी तडफडत आहेत असे काय करू. इकडे लेफ्टला टाकू का राईटला टाकू? मूर्ख साले. खूप घाई आहे विचारलं तर हा बोलत आहेत. नॉनसेन्स. दिसतंय ना डायरेक्ट अंगावर टाकतोय. बघा ठेवून द्या फोन. नॉनसेन्स. MH01BB6110 काय काय लोकांना खूप काही असते. खूप म्हणजे खूप. मी जसं काय 5 मिनटं घरी लेट पोचले ना तर बायको अशी काठी घेऊनच उभी असते असं वाटतं. एवढी घाई करतात. कुछ भी एक साधा इंडिकेटर देऊ शकत नाही. इंडिकेटर आहे ना गाडी में. इंडिकेटर आहे ना अहो. पण तुम्ही इंडिकेटर देऊ शकता ना अहो. पण मला माझ्या बंदे येतात तर इंडिकेटर द्या ना. नाही आलात मध्ये थोडी आलो बोलते. राईटला वॅगनर होतं. अरे राईटला वॅगनवरती मला पण माहिती आहे. तुला मी विचारतोय काय. हे आहेत सुशिक्षित लोक. हां सुशिक्षित लोक. नॉनसेन्स. चला मित्रांनो काय आता कशासाठी थांबलात. व्हिडिओ संपलेला आहे. जर आत्तापर्यंत इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर फॉलो करू शकता @thunderonroad. इथे लेफ्ट साईडला येईल तुम्हाला. व्हिडिओ आवडला काही कारणास्तव तुम्हाला तर एक लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा नसेल केलं अजून तर. नाही आवडला तर सोडून द्या. फक्त आणि फक्त एवढंच करा. ड्राइव सेफ. जय हिंद जय महाराष्ट्र. एकदम खेडे.
आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत. म्हणजे आम्ही येडे आणि तू एकटाच चाल.